नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी, यहाँ पॉसिबल है। आता पाहूया सविस्तर बातम्या। विलास साळसकर यांनी पराभवाचं खापर इतरांवर फोडू नये, स्वतः आत्मपरीक्षण करावं असा सल्ला शिवसेना तालुका प्रमुख अमोल लोके यांनी दिला। मी शिवसेना तालुका प्रमुख अमोल लोके, माझे सहकारी विलास साळसकर यांनी जी काल पत्रकार परिषद घेतली आणि भाजपा युती संदर्भात त्याने जे आपले मत मांडलं वैयक्तिक, त्या संदर्भातच मी आज ही पत्रकार परिषद घेऊन बोलत आहे। माझे सहकारी विलास साळसकर आहेत, पण ते कशामुळे पराभूत झाले याचं आत्मपरीक्षण त्यांनी करणं गरजेचं आहे। ते डायरेक्ट नितेश साहेबांच्या विरोधातच बोलायला लागले, हे चुकीचं आहे। मी पण युतीचाच पदाधिकारी होतो आणि आता उपसभापती आहे, तो पण नितेश साहेब, निलेश साहेब, शिंदे साहेब यांच्यामुळेच आज या पदावर उपसभापती या पदावर जो मला बसवला आहे नितेश साहेबांनी, तो युती धर्म जर त्याने पाळला नसता तर मला ते पद पण मिळालं नसतं आणि त्यांनी ते बसवलं पण नसतं। मग त्यांना तसंच करायचं असतं तर, पण ते जे काय बोलतात ते चुकीचं आहे। त्याच्यासाठी मी आज ही पत्रकार परिषद घेऊन मी माझं मत मांडत आहे वैयक्तिक, की परत युती धर्मात आपल्यामुळे वितुष्ट निर्माण होईल असं त्यांनी वक्तव्य करू नये, ही माझी त्यांना विनंती आहे। कुडाळ तालुक्यात दमदार पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानं शेतकरी राजा सुखावला असला तरी पाठ मापन रस्ता वापरणाऱ्या प्रवाशांच्या पदरी मात्र निराशा आली आहे। पहिल्या पावसाच्या सरी कोसळल्या आणि या रस्त्याला थेट तळ्याचं स्वरूप आलंय। रस्त्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय की वाहन चालवताना चालकांना अंदाज येणं कठीण झालंय। विशेष म्हणजे या रस्त्याच्या दुरवस्थेबाबत स्थानिक नागरिकांनी यापूर्वी तीव्र स्वरूपाचं उपोषण केलं होतं, आंदोलन झालं, आश्वासनं मिळाली, पण काम मात्र शून्य झालं। या रस्त्याला पाणी वाहून जाण्यासाठी गटारच बांधण्यात आलेलं नाही, त्यातच रस्त्याची लेवल अत्यंत चुकीच्या पद्धतीनं केल्यामुळे संपूर्ण पाणी रस्त्याच्या मधोमध साचून राहत आहे। या तुंबलेल्या पाण्यामुळे आता रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवाशांची आणि पादचाऱ्यांची रंगपंचमी सुरू झाली आहे। एखाद्या गाडीचं चाक पाण्यात गेलं की थेट चिखलाचं पाणी अंगावर उडतंय। स्थानिक नागरिकांनी भीती व्यक्त केली आहे की पहिल्याच पावसात जर पाणी असंच साचून राहिलं तर हा कोट्यवधी रुपयांचा डांबरी रस्ता काहीच दिवसात पुन्हा उघडून जाईल आणि तिथं खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण होईल। उपोषण करूनही जर पहिल्याच पावसात ही अवस्था होत असेल तर सार्वजनिक बांधकाम विभाग नेमकं करतंय काय, असा संतप्त सवाल आता नागरिक विचारतात। तरी संबंधित अधिकारी या रस्त्याकडे लक्ष देणार की आणखीन मोठ्या आंदोलनाची वाट पाहणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल। हा रेडी रेवस सागरी महामार्ग आहे। या मार्गाला लेवल नाही नसल्यामुळे इथे पाणी साचत आहे आणि आम्हाला वाहतुकीसाठी अडथळा होत आहे। तर आता शासनाने दखल याची घ्यावी आणि आम्हाला त्रासातून मुक्त करावे। तरी हा रेडी रेवस महामार्ग आहे, इकडे पाडमापनच्या दरम्यान मस्करीवाडीच्या इथे पाणी साचलेलं आहे, रस्त्याला लेवल दिसत नाही, त्यामुळे आम्हाला वाहतुकीस अडथळा होत आहे। तरी संबंधित विभागाने याची दक्षता लवकरच घ्यावी, नम्र विनंती। मापणवरून हा सागरी महामार्ग आहे, या मार्गावर पावसामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे गाडी चालवताना त्रास होतोय। तर संबंधित विभागाने, बांधकाम विभागाने या पाणी साचलेला जे आहे तो त्याची लेवल करून देण्यात यावी। रेडी रेवस मार्ग आहे, तिकडे रस्त्याला लेवल नसल्यामुळे इथे पाणी साचतंय, पुढे काही साचत नाही। त्या साईडने जो गटार मारलेला आहे तो पुढे जो गटार आहे तो जर कंटिन्यू केला असतं तर हे पाणी ते साचलं नसतं। त्याच्या अगोदर पण आम्ही 7 दिवस उपोषण केलेलं या संबंधित प्रशासनाची काय अजिबात दखल घेत नाही, तरी संबंधित प्रशासनाने याची दखल घ्यावी।
रबर प्लांटेशनच्या आड गांजाची लागवड सुरू असल्याचा गंभीर आरोप आमदार निलेश राणेंनी केल्यानंतर दोडामार्ग तालुक्यात पोलीस यंत्रणा अचानक सक्रिय झाली असून विविध भागांमध्ये सर्च ऑपरेशन सुरू असल्याची जोरदार चर्चा आहे। अवैध धंदेवाल्यांचे पाळेमुळे शोधून काढण्यासाठी पोलिसांनी तालुक्यात तळ ठोकल्याचं बोललं जात असून अनेक रबर प्लांटेशन पोलिसांच्या रडारवर आल्याची माहिती समोर येते। हे कलेक्शन मटका असेल, जुगार, दारू, ड्रग्स, तस्करी वगैरे वगैरे, हे जे काय 2 नंबरचे धंदे आहेत, या 2 नंबरच्या धंद्यांचं जे महिन्याचं इन्कम आहे पोलिसांचं, जे माझ्या सोर्सेसच्या माध्यमातून मला मिळालं, ते 2.25 ते 2.5 कोटी आहे महिन्याचं। परत सांगतो, 2.25 ते 2.5 कोटी रुपये मिनिमम, जास्त असू शकतं, कमी नाही। सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवैध धंद्यांचं जाळं दिवसेंदिवस विस्तारत असताना त्याकडे पोलीस प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आमदार निलेश राणेंनी अलीकडेच एका पत्रकार परिषदेत केला होता। जिल्हा पोलीस अधीक्षकांवर थेट निशाणा साधत पोलीस प्रशासन महिन्याला कोट्यवधी रुपयांचे हप्ते घेत असल्याचा गंभीर दावा त्यांनी यावेळी केला। या आरोपांमुळे जिल्हाभरात खळबळ उडाली होती। निलेश राणेंनी विशेषतः दोडामार्ग तालुक्यातील काही भागात रबर लागवडीच्या नावाखाली गांजाची शेती केली जात असल्याचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर पोलीस यंत्रणेवर दबाव वाढला। दोडा मार्गामध्ये रबर प्लांटेशनच्या नावाखाली परप्रांतीय लोक येऊन तिथे गांजा उगवत आहेत। स्थानिक जाऊ शकत नाही भीतीपोटी, कोणी जाऊ शकत नाही भीतीपोटी। तो एरिया असा वेगळा पाकिस्तान केल्यासारखाच झालेला आहे। आजपर्यंत SP साहेबांना असं का सुचलं नाही की मी तिकडे दोडा मार्गात जाऊन, जो आमचा सिंधुदुर्गाचा भाग आहे, जिथे रबर प्लांटेशनच्या नावाखाली गांजा उगवला जातोय, गांजा आणि हेक्टर किती 1800 पेक्षा जास्त हेक्टरवर रबर प्लांटेशनच्या नावाखाली गांजा बनवला जातोय। आता तिथे वेगवेगळे ड्रग्ज बनवले जातील, माहित नाही, कारण का तिथपर्यंत कोण गेलंच नाही। सगळ्यांना बाहेरून संशय आहे, हे काम कोणाचं आहे? पोलिसांचं आहे। आतमध्ये तुम्हाला रेड मारायची होती ते इतक्या वर्षापासून, 1.5 वर्षापासून कशासाठी थांबलेला होतात? नुसते 2-5 लोक रस्त्यावरचे पकडून, गरिबांना हे सगळे छपरी पोरं पकडून काही होणार नाही। तिथे 1800 हेक्टरवर रबर प्लांटेशनच्या नावाखाली ड्रग्ज उगवले जात आहेत, बनवले जात आहेत। दहीकरांचं लक्ष नाही, दहीकरांना लक्ष द्यायचं नाही। त्यानंतर गेल्या काही दिवसात तालुक्यातील विविध रबर प्लांटेशन परिसरात पाहणी, चौकशी आणि तपासणी मोहिमा राबवल्या जात असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये रंगली आहे। दोडामार्ग तालुका हा गोवा सीमेलगत असल्यानं दारू तस्करी, अंमली पदार्थांचा अवैध वापर, मटका, जुगार आणि इतर बेकायदेशीर व्यवसायांसाठी संवेदनशील मानला जातो। अशा परिस्थितीत आमदार राणेंनी केलेल्या आरोपांनंतर पोलिसांनी सुरू केलेल्या हालचालींमुळे अनेक अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणल्याचं चित्र आहे। काही ठिकाणी संशयित हालचालींवर बारीक नजर ठेवण्यात येत असल्याचंही सांगितलं जात आहे। विशेष म्हणजे आतापर्यंत केवळ चर्चेत असलेले काही मुद्दे प्रत्यक्ष तपासणीच्या केंद्रस्थानी आले, त्यामुळे या मोहिमेतून नेमकं काय निष्पन्न होतं याकडे जिल्हावासियांचं लक्ष लागलंय। दरम्यान पोलिसांच्या वाढलेल्या हालचालींमुळे अवैध धंद्यांशी संबंधित घटकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून आगामी काळात काही मोठ्या कारवाया होण्याची शक्यता व्यक्त केली जाते। दोडा मार्गातील ही मोहीम केवळ औपचारिकता ठरणार की अवैध धंद्यांवर खऱ्या अर्थानं घाव घालणार याची उत्सुकता वाढली आहे। लव परब, कोकण साधलाय दोडामार्ग। उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीत एक धक्कादायक प्रकार अनुभवायला आलाय। गर्भवती महिलेच्या प्रसूती शस्त्रक्रियेदरम्यान विक्रिय सूचर अर्थात सर्जिकल टाके खासगी मेडिकल मधून आणण्यासाठी सांगितले गेले। 1267 रुपये खर्च करून हा धागा त्यांनी खरेदीही केला। मात्र सिझेरियन नंतर टाक्यात पस झाल्यानं 2 महिन्यात दुसऱ्यांदा शस्त्रक्रिया करण्याची वेळ त्या मातेवर आली आहे। त्यामुळे त्या मातेला मरण यातना सहन कराव्या लागतात। दरम्यान हे सर्जिकल टाके हॉस्पिटलकडूनच पुरवला जातात अशी माहिती दस्तूर खुद्द जिल्हा शल्य चिकित्सकांनी दिली आहे। त्यामुळे रुग्णसेवेच्या या पवित्र मंदिरात नक्की बाजार मांडते कोण असा सवाल उपस्थित होतोय।
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात मार्च महिन्यात एका महिलेची प्रसूती शस्त्रक्रिया झाली। शस्त्रक्रियेदरम्यान वापरले जाणारे सर्जिकल टाके आणण्यासाठी रुग्णाच्या नातेवाईकांना सांगितलं गेलं। तब्बल 1200 रुपये मोजून त्यांनी तो धागा तेथील एका औषधालयातून खरेदी केला। मात्र सिझेरियन केल्यानंतर 8 दिवसात त्यांच्या टाक्याच्या ठिकाणी पस झाला। यानंतर शस्त्रक्रिया करणाऱ्या स्त्रीरोग तज्ज्ञांकडून औषधही देण्यात आली, मात्र त्याचाही परिणाम न झाल्यानं सेवानिवृत्त स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घेतला गेला। त्यानंतर 2 महिन्यात जनरल सर्जन यांच्याकडून दुसरी शस्त्रक्रिया त्या महिलेवर करण्यात आली। कुशीत नवजात बालक 3 वर्षांचं लहान मूल समोर असताना त्या मातेला आता मरण यातना सहन कराव्या लागताय। टाक्यात पस होण्याचा हा प्रकार एकाच रुग्णासोबत घडलाय असंही नाहीये। अशाच तक्रारी अन्यही काही महिला रुग्णांच्या आहेत। त्यातच दुसऱ्या शस्त्रक्रियेवेळी एका रिपोर्टसाठी ही महिला एका खासगी ठिकाणी गेली असता सरकारीत केलं ना ऑपरेशन, मग भोगा आता कर्माची फळं, तसा उपदेश एका प्रायव्हेट देवदूतानं दिलाय। यात भरीला भर म्हणजे 31 मे रोजी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे सेवानिवृत्त झाले। त्यामुळे हे पद देखील आता रिक्त आहे। तर बंधीपत्रित खाली असणाऱ्या डॉक्टर अंजना पी आणि डॉक्टर धीरज सावंत, डॉक्टर भक्ती सावंत हे दोघे स्त्रीरोग तज्ज्ञ NHM खाली सेवा देत आहेत। त्यामुळे रिक्त झालेल्या पदावर दुसरा डॉक्टर कधी येणार याकडे लक्ष लागून राहिले। मागच्या 2 महिन्यात झालेले हे प्रकार बघता येणाऱ्या काळात रुग्णांनी प्रसूतीसाठी शासकीय रुग्णालयात जावं की जाऊ नये असाच प्रश्न गोरगरीब रुग्णांसमोर उभा टाकलाय। याबाबत रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप सावंत यांना विचारलं असता ते म्हणाले की कालच मी पदभार स्वीकारलाय, याबाबतची माहिती घेऊन सविस्तर उत्तर दे। दरम्यान जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांना फोन केला असता 3 स्त्रीरोग तज्ज्ञ NHM खाली रुग्णालयात सेवा देत आहेत। डॉक्टर येवळे यांच्या निवृत्तीनंतर रिक्त झालेलं पद भरण्यासाठी पाठपुरावा करण्यात आलाय। सर्जिकल टाका हॉस्पिटल पुरवतं, मात्र बाहेरून आणायला सांगितलं असेल तर त्याची चौकशी होईल। 100 ऑपरेशनमध्ये एखाद दुसऱ्या रुग्णाला पस होऊ शकतो, टाक्यांमुळे संसर्ग होऊ शकतो। झालेल्या पसवर उपचार करणं देखील आवश्यक आहे। याबाबत काळजी घेण्याच्या सूचना आम्ही उपजिल्हा रुग्णालयातील अधीक्षकांना देऊ। 250च्या आसपास प्रसूती इथं होतात, त्यात काही कॉम्प्लिकेशन्स देखील येत असतात, मात्र त्याची काळजी घेणं देखील आवश्यक आहे। धागा बाहेरून मागवणं ही चूक आहे। या प्रकरणानंतर रुग्ण कल्याण समितीचे सदस्य आमदार प्रतिनिधी देव्या सूर्याजी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। या प्रकाराला जिल्हा शल्य चिकित्सकच जबाबदार आहेत। रुग्ण कल्याण समितीच्या बैठकांना देखील ते उपस्थित नसतात, त्यामुळे त्यांची जिल्ह्यातून बदली करण्यात यावी। शासकीय रुग्णालयात असे प्रकार होत असतील तर ते खपवून घेतले जाणार नाहीत। वेळप्रसंगी चिकित्सकांच्या कारकिर्दीतील गैरप्रकारांचा पुराव्यानिशी पोलखोल देखील करू असा इशारा सूर्याजी यांनी दिला। तर रुग्ण कल्याण समितीचे सदस्य रवी जाधव यांनी देखील या कारभारावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे। एकंदरीतच जिथं मोफत रुग्णसेवा मिळण्यासाठी रुग्ण जातो तिथं आर्थिक भुर्दंडांसोबतच शारीरिक आणि मानसिक त्रास देखील त्यांना मोफत मिळतोय। गरोदरपणातून पुनर्जन्म घेतलेल्या स्त्रीला तर मरण यातना सहन कराव्या लागतात। जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचं आरोग्य व्यवस्थेवर झालेलं दुर्लक्ष सुद्धा त्याला तेवढंच कारणीभूत असून येणाऱ्या काळात तरी ही परिस्थिती सुधारावी अशी माफक अपेक्षा गोरगरीब रुग्णांकडून व्यक्त करण्यात आली आहे। कारण लाखो रुपये खर्च करण्याची परिस्थिती नसल्यानं शासकीय रुग्णालयात जाऊन ही कर्माची फळं त्यांना भोगावी लागतात। जलजीवन मिशन आणि हर घर जलच्या गगनभेदी घोषणा तुम्ही ऐकल्याच असतील, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील आडेली ग्रामपंचायतीमध्ये या घोषणांची कशी ऐशी झाली आहे याचा एक संतापजनक वास्तव समोर आलाय। आडेली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील 40 कुटुंब आजही थेंब थेंब पाण्यासाठी वणवण करतायत। प्रशासन आणि स्थानिक ग्रामपंचायत नक्की झोपली आहे का? पाहुयात आमचा हा स्पेशल रिपोर्ट। आंबेडकर नगरमध्ये 40 कुटुंबाची वस्ती आहे। या वाडीतील ज्येष्ठ नागरिकांच्या मते हा प्रश्न आजचा नाही तर चक्क 1990 सालापासून म्हणजेच गेल्या 35 वर्षांपासून रखडलाय। वाडीतल्या 2 विहिरी एप्रिल महिना सुरू झाला की कोरड्यात ठणठणीत पडतात, मग सुरू होतो पाण्याचा वनवास। हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आडेली या गावामध्ये जवळजवळ आठवलं तर या समाजामध्ये 40 घरं आहेत। आतापर्यंत 10-12 वर्षापूर्वी एवढी कंडिशन बेकार होती पाण्याची की पाणी मुबलक नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी एक विहीर घेतली। ती विहीर सध्या कोरडी आहे, त्या ठिकाणी पाणी मिळत नाही आणि इथली जी पाण्याची व्यवस्था करावी लागते ते अक्षरशः आमचे जे ग्रामस्थ आहेत
ते टेम्पोने पाणी आणतात. काही काही बायका पाणी विकत घेतात, त्याप्रमाणे चालत जाऊन तिकडचं पाणी आणतात. ते जे लहान मुलं आहेत ते वेळ ऍडजस्ट करून ते पाणी सकाळी न वाटता पहाटेचे 2 वाजल्यापासून ते पाणी आपण त्या जे कोरडं विहीर आहे त्या ठिकाणी ते काढतात. आणि जर समजा पाणी नाही मिळालं तर सकाळी टेम्पोच्या माध्यमातून किंवा विकत आणून किंवा सायकलच्या माध्यमातून आमचे ग्रामस्थ ते पाणी सोय करून आपलं उदरनिर्वाह चालवतात. महिलांना 1 ते 1.5 किलोमीटर लांबून पाणी विकत आणावं लागतं. रात्री अपरात्री पाणी आणायचं कसं, हा महिलांसमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं, म्हणजे 1 किलोमीटरवर जावं लागतं आणि ते पण भेटलं तर पाण्याचं ते पण विकत ते सांगतात आता संध्याकाळी जी या सकाळी जी या असं आहे. आता पाणी म्हणजे आता पाण्याची कमतरता भासते, कारण तिकडे विहीर आहे ती सुद्धा सुकी कोरडी झाली. आता सध्या आम्ही पाणी विकत घेतो, ते सुद्धा पाणी मिळत नाही आम्हाला, विकत पण भेटत नाही. इकडे तिकडे जावंच लागतं आम्हाला. हे प्रशासनाच्या लक्षात यायला पाहिजे. हे महिला कुठे कुठे जाणार पाण्याला असून सुद्धा हे असं काम पेंडिंग राहिलं. आम्ही समस्येवर तोडगा म्हणून 2 वर्षांपूर्वी नवीन विहिरीचं काम मंजूर झालं. गेल्या वर्षी कंत्राटदार काम अर्धवट ठेवून पळाला. यावर्षी विहिरीच्या चहूबाजूंना मोठी भुयारं आणि भगदाड पडली आहे. निकृष्ट दर्जाचे चिरे आणि दगड वापरले जात आहेत. स्थानिकांनी जाब विचारला तर कंत्राटदार ऐकायला तयार नाही. अखेर नागरिकांनी थेट व्हिडिओ करून तो फेसबुकवर व्हायरल केला आणि या बोगस कारभाराची तक्रार थेट बीडीओंकडे केली. मागणी काय, आता हे जे काम सुरू झालेलं आहे ह्याच्या हे आता विहिरीचे बांधकाम झालं आणि 25 मध्ये ही विहिरीचा सुरुवात झाली बांधकाम आणि ते चारही बाजून जे भोगदे पडलेले आहेत. आम्ही शासनाला काय सांगितलं आणि शासना कॉन्ट्रॅक्ट वाल्या शासनाच्या सोबत सरळ नेलं ऑफिसला की आमचे जे चारही बाजून भोगदे पडलेले आहेत ते भोगदे तुम्ही मातीने आणि हे काळेतर खडक घालून त्याचा सिमेंट वाळू घालून फिट करा आणि तुम्ही बांधकाम करा. त्याच्यानंतर त्यांच्यानी थोड्या दिवसामध्ये आले, नुसतं फक्त रिंग घातल्याने तो रिंग पण मोडला. हे आता दुसरं रिंग आहे, दुसरी आणल्याने आणि तो रिंग आता तिसरा रिंग चालू आहे. ह्या तिसरा रिंग घातल्याच्या नंतर आम्ही त्यांना सांगितलेलं, साहेबांना दाखवला हे जे काय भोगदे आहेत हे पूर्ण भरा. त्याने काही केलं नाही. कॉन्ट्रॅक्ट वाल्याने ते मशीनवर नुसते थोडस खटल्यासारखा जसा फाउंडन आपण पिकवान खोदकाम करतो तशा प्रकारचं केलं आणि त्यांनी ते दगड लाव घेतले. पण ते दगड लावलेले की नाही, आम्ही त्यांना काल काय सांगितलं, हे तीनही थर आता पाडा. याचं कारण तुम्ही जर प्रत्यक्षात बघतालात काय भोगदे आहेत हे तुमका दिसतील तर तसाच त्याने ठेवला. अद्याप काय काम करू, 2 दिवस तो काय आलेला नाही. आता परिस्थिती म्हणजे पाणीच नाही. आता बघा ना, प्रत्यक्षात इथंच पाणी नाही. आमच्या लोकांना पाणी, आता आमच्या दुसऱ्या मित्रांना आडेलकर उदय आडेकरने जे सांगितली वस्तुस्थिती ती खरोखर आहे. सायकलीने पाणी विकत आणतात, ट्रॅक्टरने, इतर गाड्याने, अधिक निरनिराळ्या प्रकारच्या वाहनातून विकत पैशाशिवाय कोण देत नाही. अशी परिस्थिती आज निर्माण झाली. आमची लहान मुलं, शालेय मुलं, आता पुन्हा शाळा सुरू झाली. आई बाप मुलांना शाळेत सोडायला जाणार की पाणी कुठे शोधाक जाणार, ही परिस्थिती आज निर्माण झाली. तर अशा प्रकारची परिस्थिती होऊ नये. कॉन्ट्रॅक्ट वाल्यात तुम्ही जास्तीत जास्त ताबडतोब येऊन हे काम विहिरीचा जलद म्हणजे कमीत कमी आज तारीख झाली 2, 12 ते 13 जून पर्यंत विहिरीचं काम पूर्ण करण्याची त्यांना हमी द्या, अशी आम्ही तुमच्या पत्रकारांशी विनंती करतो. आणि दुसरा मुद्दा म्हणजे 15 तारीखच्या पुढे जर गेला तर आज 18-19 तारीखला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. शासन मान्य मान्सून पेपरला आलेला आहे, जाहीर झालेला आहे आणि आमचा अंदाज आहे 8 तारीखच्या नंतर पाऊस हा जूनचा इकडे पडतोच. तर अशा दृष्टिकोनातून हे काम जलद सुरळीत ताबडतोब विहिरीचं होणं गरजेचं आहे, एवढीच आमची विनंती, बाकी काही नाही. गेल्या 2025 मध्ये शासनाने ही राठाची विहीर म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध होती. ती राठाच्या विहिरीचा आम्ही प्रस्ताव केल्यानंतर ती विहीर मंजूर झाली. जवळजवळ अंदाजे मला वाटतं 10,75,000 असं अंदाजे ती रक्कम आहे आणि ते आता विहिरीचं गेल्या वर्षी काम सुरू झालं. गेल्या मे मध्ये अवकाळी पावसामुळे ती विहिरीचं काम बंद राहिलं. त्यामध्ये त्या जे ठेकेदार होते त्यांनी काम केलं नाही आणि आतापर्यंत वर्ष होतं. आम्ही बीडीओना गेल्या एप्रिलमध्ये लेखी निवेदन दिलं की सर, आमची ही विहीर जवळजवळ वर्षभर बंद आहे आणि त्या विहिरीचं काम चालू नाही आणि आता ते तुम्ही चालू करतात का नाही फक्त आम्हाला सांगा. बीडीओ नंतर लगेच पाठवून त्या माणसाला विहिरीतलं पाणी वगैरे आहे ते विहिरीतलं पाणी होते काढलं. 2 दिवस त्याने काम केलं, परत काम स्थगित केलं. त्यानंतर महिन्याभरानं ते काम सुरू केलं. महिन्याभरानं काम सुरू केल्यानंतर 10 फूट काम केल्यानंतर जे पूर्ण भुयार होतं, भुयार आणि जवळ 8 फूट जे भुयार आहे ते कालच्या रविवारी व्हिडिओनं आम्ही बोलवलं. व्हिडिओ काल रविवार असणं योग शोधला आहे. त्यानंतर शिंदे साहेब आले. शिंदे साहेबांनी बघितलं ती परिस्थिती काय ती भुयार. आम्ही त्यांना सांगितलं मग ते जर जे होते ते भुयार बुजवा तुम्ही, जर भविष्यात
त्या भुयारावर पाणी राहिलं तर माझी इथली जमीन खचू शकते आणि उद्या भविष्यात मोठा हानी होऊ शकतो. आणि शासनाचे एवढे निधी असताना हे काम वेळेत झालं नाहीच. आता पाऊस पडणार आणि नंतर परत आम्हाला पाण्यासाठी वणून करावं लागणार. आणि तुम्ही जर बघू शकता हे शासनाने जे दिलेलं आहे बांधकाम करण्यासाठी दगड वगैरे, ते मला वाटतं का ते विहिरीच्या लायकीचे नाही. ते पण तुम्ही या माध्यमातून दाखवा. आणि आमची एक विनंती आहे शासनाला, जर हे एवढं निधी ह्या समाजासाठी खर्च करू शकतात, मग वेळेत काम का होत नाही, हा पण आमचा एक शासनाशी सवाल आहे. आणि लवकरात लवकर त्यांनी आमची विहिरीचं काम करावं आणि आम्हाला पाण्याची पाणी मुबलक मिळेल याची त्यांनी सोय करावी, एवढंच आमचं आव्हान आहे. जवळजवळ 10-15 वर्ष प्रॉब्लेम आहे आमचा, म्हणजे पाणी मिळत नाही. पण नंतर ग्रामपंचायत माध्यमातून ही विहीर केली आणि त्या दुसरी जी विहीर आहे त्या ठिकाणी आम्ही 5 फूट गेल्यावर 2 वर्षापूर्वी 5 फूट रिंग बसवले आतमध्ये, पण पाणी त्यातला म्हणजे पाणी राहत नाही त्या ठिकाणी. आणि आता पण ती विहीर कोरडी आहे, आता पाणी समाजाला मिळत नाही. शासकीय निधीची उघड लूटमार करणाऱ्या या कंत्राटदारावर प्रशासन फौजदारी गुन्हा दाखल करणार का? आणि आंबेडकर नगरचा हा 35 वर्षांचा पाण्याचा वनवास कधी संपणार, हाच आता मोठा प्रश्न आहे. निलेश ओरोसकर, कोकण साद लाईव्ह, वेंगुर्ला. भुईबावडा 10वी परीक्षा केंद्रावरील गाजलेल्या कॉपी प्रकरणाचा चौकशी अहवाल अखेर शिक्षण विभागाकडे सुपूर्द केलाय. तब्बल 18 तास चौकशी, 15 जणांची कसून विचारपूस आणि सीसीटीव्ही फुटेजची तपासणी झाल्यानंतर तयार झालेला अहवाल आता कारवाईच्या उंबरठ्यावर आहे. मात्र या प्रकरणात दोषींना शिक्षा होणार की राजकीय दबावामुळे प्रकरण दडपलं जाणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. भुईबावडा परीक्षा केंद्रात विद्यार्थ्याला पुरवणीवर उत्तरं लिहून दिल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आल्यानंतर राज्यभरात खळबळ उडाली होती. सुरुवातीची चौकशी झाल्यानंतर प्रकरण थंडावल्याचं चित्र होतं. मात्र जिल्हा परिषद शिक्षण समितीच्या बैठकीत हा मुद्दा गाजल्यानंतर फेर चौकशीचे आदेश देण्यात आले. 22 मे रोजी उपशिक्षणाधिकारी संजय माने, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी JD साळुंखे आणि गणेश भालेराव यांच्या समितीनं केंद्रावर जाऊन सखोल तपास केला. केंद्र संचालक, उपकेंद्र संचालक, 7 पर्यवेक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी अशा एकूण 15 जणांची स्वतंत्र चौकशी करण्यात आली. सीसीटीव्ही फुटेजचीही बारकाईनं तपासणी करण्यात आली. या सर्व तपासानंतर तयार करण्यात आलेला अहवाल अखेर शिक्षण विभागाकडे मंगळवारी सादर करण्यात आला. आता माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांचा अभिप्राय घेऊन हा अहवाल कोकण विभागीय शिक्षण मंडळाकडे पाठवला जाणार आहे. त्यामुळे पुढील कारवाईची दिशा आणि गती या अहवालावरच अवलंबून असणार आहे. दरम्यान या कॉपी प्रकरणात 10 पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे काही संबंधितांची राजकीय नेत्यांकडे धावाधाव सुरू असल्याची माहिती देखील समोर येते. कारवाई टाळण्यासाठी दबाव टाकण्याचे प्रयत्न सुरू असल्याची चर्चा रंगली आहे. शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या प्रकरणात प्रशासन कठोर भूमिका घेणार का? दोषींवर निलंबन, बडतर्फ करण्यासारखी कठोर कारवाई होणार का? की राजकीय हस्तक्षेपामुळे हे प्रकरणही फाईल पुरतच मर्यादित राहणार? या साऱ्या प्रश्नांची उत्तरं आता पुढील काही दिवसात मिळणार आहेत. श्रीधर साळुंखे, कोकण साद लाईव्ह, वैभववाडी. वैभववाडी शहरात अन्न व औषध प्रशासन विभागानं प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांविरोधात मोठी कारवाई केली आहे. शहरातील समर्थ पान शॉपीवर धाड टाकून 2,838 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी दुकान मालकाविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. राज्यात अन्न व औषध प्रशासन विभागाकडून प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्री विरोधात विशेष मोहीम राबवण्यात येते. त्याच मोहिमेअंतर्गत वैभववाडी शहरातील समर्थ पान शॉपीवर अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकानं मंगळवारी सकाळी छापा टाकला. जिल्हा अन्न सुरक्षा अधिकारी अभय चंदन शिवे, अन्न सुरक्षा अधिकारी तेजस्वी ताजणे आणि करण गावित यांच्या पथकाला दुकानात प्रतिबंधित गुटखा विक्री होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार करण्यात आलेल्या झडतीमध्ये 3 प्रकारचा प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखू सदृश्य पदार्थ आढळून आले. या कारवाईत 2,838 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी तेजस्वी ताजणे यांनी वैभववाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीनुसार पोलिसांनी अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006 अंतर्गत दुकान मालक सदानंद मोतीराम पाडावे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून जप्त केलेला मुद्देमाल ताब्यात घेतलाय. अन्न व औषध प्रशासनाच्या कारवाईमुळे बेकायदा गुटखा विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली असून जिल्ह्यात अशाच प्रकारच्या आणखीन कारवाया होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. श्रीधर साळुंखे, कोकण साद लाईव्ह, वैभववाडी.
देवगडमध्ये आज ठिकठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावली. शिरगाव इथं बुधवारी आठवडा बाजारा दिवशी मात्र मुसळधार पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडालेली पाहायला मिळाली. रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली रत्नागिरी पोलीस दलानं ऐतिहासिक गोपाळगड किल्ला इथं स्वच्छता अभियान राबवून किल्ला परिसराची साफसफाई केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाचं जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. गोपाळगड हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा सागरी किल्ला असून त्याचं संवर्धन करणं ही महत्त्वाची भूमिका आहे. सद्यस्थितीबाबत उपस्थित प्रश्नांवर शासन स्तरावर आवश्यक कार्यवाही सुरू असून संबंधित सर्व बाबींची दखल घेण्यात आलेली आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवा, अपप्रचार किंवा दिशाभूल करणाऱ्या संदेशांवर विश्वास ठेवू नये. कोणतीही तक्रार, माहिती अथवा संशयास्पद बाब आढळल्यास तात्काळ डायल 112 रत्नसेतू चॅटबॉट किंवा आपल्या नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं जाहीर केलाय. त्यानुसार जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात झाली आहे. हा मान्सून पूर्व आहे. जिल्ह्यात सुरू झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांसह जिल्हावासीय थोडे सुखावले. यश नाईक आणि ओंकार कारिवडेकर हे दोघे आपल्या पल्सर दुचाकीनं मळेवाडच्या दिशेनं सुसाट वेगानं जात होते. याचवेळी सावंतवाडी रोड रेल्वे स्टेशनच्या पार्किंगमधून एक अल्टो कार मुख्य रस्त्यावर बाहेर येत होते. रेल्वे स्टेशनच्या अगदी समोरच या दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकीवर मागे बसलेला ओंकार कारिवडेकर हा हवेत उडून कारच्या मागील बाजूला रस्त्यावर कोसळला, तर यश हा कारच्या काचेवर जाऊन आदळला. या धडकेत कारच्या समोरील काचेचा पूर्णपणे चक्काचूर झालाय. कारच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय. तसेच दुचाकीचंही या अपघातात प्रचंड नुकसान झालंय. अपघात घडल्यानंतर त्याचवेळी सावंतवाडीच्या दिशेने जाणाऱ्या 102 रुग्णवाहिकेला थांबवून दोन्ही गंभीर जखमी तरुणांना उपचारासाठी सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. तिथं त्यांच्यावर उपचार करून व्हिजन गोवा इथं पाठवण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलीस ठाण्याचे कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले.
पोलिसांनी अपघातग्रस्त वाहनांची पाहणी करून घटनेचा पंचनामा केलाय. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सरदार पाटील आणि पोलीस हवालदार धोत्रे करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलेला असतानाच कणकवली परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली. सकाळपासून वातावरण ढगाळ होतं. त्यानंतर दुपारच्या सुमारास अचानक ढगांचा गडगडाट सुरू झाला आणि पावसानं दमदार सुरुवात केली. या पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना दिलासा मिळाला असून शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण आहे. मान्सूनच्या आगमनाची ही नांदी असल्याचं मानलं जात असून आता शेतीच्या विविध कामांना वेग येणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला होता आणि त्याच अनुषंगाने पावसाला सुरुवात झाली. आपण कणकवलीमध्ये आहोत. कणकवलीमध्ये बघतोय की आता सकाळी 11 वाजल्यापासून हा ढगाळ वातावरण आणि त्यानंतर आता पावसाला सुरुवात झाली आहे. या पावसाला सुरुवात झाल्यामुळे शेतकरी एकंदरीत सुखावला आहे, कारण आपण बघतोय की या शेतामध्ये आणि फळबाग लागवड आता सुरुवात होईल आणि भात पेरणीला देखील सुरुवात होईल. हवामान खात्याने तसंच कृषी विभागाने सांगितलं की सरासरी 75 मिलीमीटर पाऊस हा त्यानंतरच पेरणीला सुरुवात करावी असं देखील हवामान खात्याने सांगितलेलं होतं आणि त्यानंतर लगेच पेरणीला सुरुवात करू नये असं देखील काही जणांचं तज्ज्ञांचं म्हणणं होतं. पण आता बघतोय की मान्सून सुरू झालेला आहे, कारण आज जून महिना सुरू आहे आणि जून महिन्यामध्ये आता पाऊस होण्याची अपेक्षा आहे. सातत्याने पाऊस पडला तर पेरणीला सुरुवात देखील होईल आणि आज येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला होता. आता बघतोय की सकाळपासून कणकवलीमध्ये एकंदरीत 11 वाजल्यापासून पाऊस सुरुवात झालेला आहे. ढगांचा गडगडा देखील होत आहे, विजा देखील चमकत आहेत आणि त्यानंतर मग आता काही ठिकाणी वारा पाऊस असल्यामुळे विजा देखील चमकत असल्यामुळे काही ठिकाणचा विद्युत पुरवठा देखील खंडित होण्यात आहे आणि आपण बघतोय की एकंदरीत पाऊस हा सुरू झालेला आहे आणि कणकवलीमध्ये आता सध्या वारा आणि पाऊस हा थोडा मोठा काही प्रमाणात आहे आणि त्या दृष्टीने बघितलं तर आता मान्सूनच्या पावसाला सुरुवात झालेली आपल्याला एकंदरीत दिसत आहे. उमेश बुतडे, कोकणचा लाईव्ह, कणकवली. मालवण शहरातील भरड परिसरात बुधवारी पहाटे सुमारे 5 वाजण्याच्या सुमारास 1.5 ते 2 वर्षांचा एक चिमुकला मुलगा आढळून आला. विशेष म्हणजे हा मुलगा काही भटक्या कुत्र्यांनी घेरलेला असतानाही त्याला कोणतीही दुखापत झाली नसल्याचं समोर आलंय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मुलाला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या मुलाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळते. या मुलाचे पालक कोण आहेत, तो भरड परिसरात कसा पोहोचला याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. यासाठी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासण्याचं काम सुरू असून नागरिकांकडूनही माहिती संकलित केली जाते. पहाटेच्या वेळी एकट्या चिमुकला आढळल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. संबंधित मुलाच्या पालकांनी अथवा नातेवाईकांनी तात्काळ मालवण पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचं आवाहनही करण्यात आलंय. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.